This is our first lecture of C++. You have already studied in first semester what is the C++. So you know a backward any background of C language. Now in this lecture we see what is the C plus or objective types, database, etc. etc. Now C plus is the green database language. It usually used in background data of फेसबुक, ट्विटर किंवा एक्झाम्पल जर बघायचं झालं तर आपण गेमिंग वगैरे बघतो ना, त्याच्यामध्ये सगळीकडे जेव्हा आता तुम्ही फॉर एक्झाम्पल तुम्ही पबजी वगैरे खेळता, त्याच्यामध्ये कसं असतं तुम्ही शूटर कुठे आहे किंवा तो एनिमी कुठे आहे हे तुम्ही चेक करता ना, तसं त्याच्यामध्ये जे तुम्हाला तिथं ॲरो जे डिनोट केलेला असतो ते त्याच्यामध्ये C++चं ॲप्लिकेशन आहे, त्याच्यानुसार ते केलेलं असतं. आपण आता याच्यामध्ये बेसिक डाटा टाईप बघूयात. आता फर्स्ट वन इज द इंट. याची आपण साईज आणि रेंज बघूयात. इट इज द 4 बाईट अँड रेंज इज -3 to 768 to 3 to 767. Char is the 1 byte -128 to +127. Float is the 4 byte and range of this date. Double is the 8 byte. Bool is 1 byte and void is the which has the no size. In general, you have already studied in the C plus int what is the int, float, if and else. सेम ऑपरेटर्स आपल्याला याच्यामध्ये पण यूज करायचे आहेत. त्यासाठी आपण आधी हे टाईप बघूयात C++चे. First we see the introduction of C++. And what is the C++? It is the compiled type of the language. What is mean by compiled? जेव्हा तुम्ही C++ ची प्रॅक्टिस करत होता तेव्हा त्याच्यामध्ये तुम्ही कंपाईल करत होता. म्हणजे काय करत होता, तो तुमचा दिलेला प्रोग्राम आहे तो व्यवस्थित रन होतोय का ते चेक करायचे आधी आपण त्याच्यामध्ये काही एरर आहे का नाही आहे हे चेक करत होतो, त्यालाच आपण कंपाईल करतो. C++ इज द मशीन इंडिपेंडंट. म्हणजे C++ला एका पर्टिक्युलर मशीनचीच गरज आहे असं काही नाही आहे, तुम्ही हे कुठेही करू शकता अप्लाइड. स्पीडी एक्झिक्युशन आर द पॉसिबल इन C++. म्हणजे तुम्ही ॲज कम्पेअर्ड ह्याचं C++ जर कम्पॅरिझन जावा किंवा पायथॉन ह्या अदर लँग्वेजेसचे केलं तर ह्याच्यामध्ये सगळ्यात जास्त स्पीड C++ लँग्वेजचा आहे. Object oriented with support for classes and object. C++ is the object oriented program. Object oriented program means तुम्हाला एखादा काहीतरी ऑब्जेक्ट दिला असतो त्याच्यावरती तुम्ही क्लास डिफाईन करायचा असतो आणि एक तुम्हाला त्याच्यावरती टेम्पलेट बनवायचं असतं, तेच असतं ऑब्जेक्टिव्ह फंक्शन. म्हणजे support pointer which then leads to direct memory access. Support pointer is usually used in the gaming features. Case insensitive is also used in gaming, used in many gaming application. That is the introduction of C++. Now we study the object oriented programming. आता एक्झाम्पल बघूयात. ऑब्जेक्ट, सपोज आपण एखादा ऑब्जेक्ट मोबाईल कन्सिडर केला तर त्याच्यामध्ये आपण मोबाईलचं चेक करताना काय करतो, एखादा मोबाईल तुम्ही जर शॉपमध्ये गेला घ्यायसाठी त्यासाठी आपण काय करतो, व्हॉट इज द कलर ऑफ दॅट मोबाईल, व्हॉट इज इंटरनल स्टोरेज, अबाउट कॅमेरा रोल, कलर्स एक्सेट्रा. रॅम बघतो आपण त्या मोबाईलची काय आहे तेच फक्त ह्याच्यामध्ये बघतो. ते म्हणजे मोबाईल हे एक ऑब्जेक्ट झालं आणि त्याचे बाकीचे आपण फीचर्स सगळे त्याचे बघतो, हे सगळं त्याच्या क्लासमध्ये येतं. तसंच एखादी आपण कार विकत घ्यायला गेलो किंवा बाईक तुम्ही गेला, स्कूटी वगैरे तुम्ही काही शॉपमध्ये घ्यायला गेलं तर तुम्ही जे घेता ते ऑब्जेक्ट असतं आणि ते कुठल्या त्याच्यातल्या क्वालिटीनुसार तुम्ही घेता ते त्याचा काय असतो, क्लास असतो. In this lecture we study the object oriented programming. What is the object oriented programming? Object oriented programming is the one type of the methodology in which we use the class and object to design the program. म्हणजे ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्राममध्ये आपण एखादं ऑब्जेक्ट आणि क्लास हे डिफाईन करतो आणि त्याच्यापासून काय बनवतो, आपण प्रोग्राम बनवतो. In object oriented programming we design the program in the form of object. In this we
इझिली कॉन्सन्ट्रेट आवर मेन गोल. म्हणजे एखादं आता फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला आता जस्ट सांगितलं की मोबाईल तर एखादं ऑब्जेक्ट आहे, आपण ते कन्सिडर केलं, त्याच्यावरून त्याचे आपण सगळे फीचर्स डिफाईन केले. त्याच्यामुळे आपल्याला जर त्या मोबाईलची ऑलरेडीच क्वालिटी माहितीच असेल, त्याच्यामध्ये काय आहे, फीचर्स कसे आहेत, काय वगैरे सगळं, तर आपण इझिली इझिली डिटेक्ट करू शकतो ना की कुठला आपला बेस्ट आहे मोबाईल. तसंच हे प्रोग्रामिंगमध्ये सुद्धा असतं. आता इथे बघूयात बेसिक कन्सेप्ट ऑफ ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग. आता ऑब्जेक्ट, फर्स्ट पॉईंट इज ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट आर द बेसिक रन टाईम इंटायटीज इन अन ऑब्जेक्ट ओरिएंटेड सिस्टीम. म्हणजे एक बेसिक इंटायटीज आहे. दे मे रिप्रेझेंट अ पर्सन, अ प्लेस, bank account, table of data or any item that the program has to be the handle. जसं की मी तुम्हाला आधी मोबाईलचं एक्झाम्पल दिलं, तर कारचं दिलं, तर बाईकचं, बुक्स वगैरे तुम्ही काही जरी घ्यायला गेलं तर हे सगळे काय झाले, ऑब्जेक्ट आहेत. तर आपण अकाउंटच्या ह्याच्यानुसार पण करू शकतो. आता अकाउंटमध्ये तुम्ही कसं कन्सिडर करू शकता, तर तुम्ही तिथं जेव्हा आता ऑनलाईन ट्रान्झॅक्शन आपले होतात, तर आपण तिथे काय करतो, आधी आपण तिथे रिक्वेस्ट करतो की आम्हाला एवढे पैसे, म्हणजे रिक्वेस्ट सेंड करतो बँक अकाउंटला. त्याच्यानुसार आपल्याला आउटपुट भेटतं. रिक्वेस्ट देतो म्हणजे आपण इनपुट दिलेलं असतं, त्याच्यावरून आपल्याला आउटपुट भेटतं. आपण किती मनी ऑफर केलेली आहे तेवढी आपल्याला तिथून भेटते. असंच फक्त असतं. दे मे अल्सो रिप्रेझेंट युजर डिफाईन डाटा सच ॲज द व्हेक्टर्स, टाइम्स अँड लिस्ट. Programming problem is the analyze in terms of object and the nature of communication between them. म्हणजे आपण कशा टाईपचं ऑब्जेक्ट घेतो, त्यातलं कम्युनिकेशन कसं आहे त्याच्यावरून आपण तो डिफाईन करतो. द वेन प्रोग्राम इज एक्झिक्युटेड, द ऑब्जेक्ट इंटरॅक्ट बाय सेंडिंग मेसेज टू वन अनदर. म्हणजे प्रोग्राम एकदा आपला स्टार्ट झाला तर तो ऑब्जेक्ट काय करतो, मेसेज त्यातले सेंड करतो. म्हणजे जसं की मी तुम्हाला आता बँक स्टेटमेंटचं एक्झाम्पल देते त्या टाईपमध्ये. इफ इथे कस्टमर अँड अकाउंट आर द ऑब्जेक्ट इन द प्रोग्राम, देन कस्टमर ऑब्जेक्ट सेंड द मेसेज टू द counter object requesting for the bank balance. Each object contain data and code to manipulate data. Object can interact without having to know details of each of the other data or code. We create object by using the data and function. That are the टाईप्स ऑफ द ऑब्जेक्ट. म्हणजे इन जनरल तुम्हाला ऑब्जेक्टची बेसिक कन्सेप्ट काय आहे हे तुमच्या लक्षात आली असेल की काय असतं ऑब्जेक्ट म्हणजे. आपण आता क्लास बघूयात. इन द ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग वी डिफाईन द प्रोग्राम इन विच द क्लास इज वन प्लेस इन दॅट ऑब्जेक्ट रिलेटेड बिहेवियर ऑर द ॲट्रिब्यूट आर डिफाईन. इझी आहे याच्यामध्ये. म्हणजे क्लासमध्ये काय सांगितलं की हे एक ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंगमध्ये यूज केलं जातं. एक प्लेस आहे असे की त्याच्यामध्ये तो ऑब्जेक्टच्या रिलेटेड बिहेव करतं. जसं की आपण मोबाईलचे सगळे फीचर्स हे मोबाईलच्या रिलेटेड आपण सगळे ते बिहेव करतात त्या टाईपमध्ये. In object oriented programming, class is implemented by the real world with the help of object. Objects are variable of the type class. Once a class has been defined, we can create any number of objects belonging to that class. A class is the collection of objects similar type. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की जर आपण एखादा क्लास डिफाईन केला तर त्याच्यावरून आपल्याला आपला प्रोग्राम डिफाईन करायला वेळ लागत नाही. म्हणजे नेहमी तुम्हाला एखादा क्वेश्चन दिला असेल तर त्या क्वेश्चनचा तुम्ही काय करणार, आधी ऑब्जेक्ट आणि क्लास डिफाईन करणार आणि त्याच्यावरून आपण एक बेसिक फॉर्मॅट तयार करणार. ते फक्त प्रोग्रामिंगच्या फॉर्ममध्ये तुम्ही तिथं कमांड दिल्या तुमच्या असतील तुम्हाला तर पुढे होतीलच त्या, तर तुमचा प्रोग्राम रन होतो त्या टाईपमध्ये. आता एक्झाम्पल बघा. मँगो, ॲपल अँड ऑरेंज मेंबर्स ऑफ द क्लास फ्रूट. आता हे फ्रूट्सचे टाईप आपण क्लास कोण कन्सिडर केला, फ्रूट केला, आणि हे बाकीचे सगळे त्याचे काय आहेत, मेंबर आहेत आपले, मँगो, ॲपल अँड ऑरेंज. किंवा तुम्ही दुसरं एक्झाम्पल असं घेऊ शकता, एखादा स्टुडंट आहे आणि त्याचे 4 सब्जेक्ट वगैरे. क्लासेस आर यूज डिफाईन type and behavior like the built-in type of programming language. Here mango is object belonging to the class fruit. The create class by using object. Example बघा, तर ऑब्जेक्ट इथे काय, मोबाईल, यातले फीचर्स आणि फंक्शन, मॉडेल नेम, इथेही तेच एक्झाम्पल आहे. इन द अबोव एक्झाम्पल मोबाईल ऑफ टू अ ऑब्जेक्ट फीचर्स or
Attributes of that object is the model name. Color, price, and function of that object is calling, playing audio, depend video. Here features, attribute and the function are represent the class. यातले फीचर अँड फंक्शन हे काय करतात, रिप्रेझेंट करतात क्लास. हे मी तुम्हाला ऑलरेडीच एक्सप्लेन केलेलं आहे. It is the template in which features and the functionalities are defined. It is the implemented by the real world, so this is called as object. म्हणजे ह्याच्यावरून आपण काय केलं, एक टेम्पलेट तयार केलं, एक बेसिक फॉर्मॅट तयार केला आणि त्या फीचर्सचं फंक्शनॅलिटीज ह्या सगळ्या आपल्याला डिफाईन केल्या. इट इज इम्प्लिमेंटेड बाय द रिअल वर्ल्ड ऑफ दिस इज कॉल्ड ॲज ऑब्जेक्ट. तर इम्प्लिमेंट करतो म्हणजे काय करतो की एक आपण त्याचं टेम्पलेट तयार करतो. जसं तुम्ही एखादी ॲड द्यायची असेल त्यासाठी तुम्ही पॉम्पलेट तयार करता, तसं आपल्याला प्रोजेक्ट आपल्याला प्रोग्राम रन करायचा असेल त्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, एक ऑब्जेक्टचं टेम्पलेट तयार करायला लागतं. What is the inheritance? The inheritance is the process by which object of one class acquired the properties of object of another class. म्हणजे इनहेरिटन्समध्ये दोन वेगवेगळ्या क्लासमधल्या प्रॉपर्टीज, दोन वेगवेगळ्या ऑब्जेक्टच्या क्लासमधल्या प्रॉपर्टीज हे त्याच्यामध्ये इन्क्लूड असतात. इफ ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग द कन्सेप्ट ऑफ इनहेरिटन्स provides the idea of resolvability. एक आपल्याला आयडिया देते ते we can added additional features to an existing class without modifying it. This is possible by deriving a new class from the existing ones. The new class will have the combined features of both the classes. Example बघा, child derive the parents attribute or features. Consider class A and class B. Class A is the attribute feature and class B. This means that acquiring the attribute features function of one class to another class is called as inheritance. This means that acquires the attribute feature function of one class to another class. म्हणजे क्लास ए चे आपण तर इथे घेतले, जसं की चाइल्ड डिराईव्ह द पॅरेंट्स. तर चाइल्ड एक क्लास झाला आणि पॅरेंट्स एक क्लास झाला, तर ते दोघं एकमेकांमध्ये काय होतात, ॲट्रिब्यूट होतात, त्यांचं रिलेशन येतं एकमेकांबरोबर. त्यालाच आपण काय म्हणतो, इनहेरिटन्स म्हणतो. आज बास करूयात एवढंच लेक्चर. नेक्स्ट लेक्चर मी उद्या सेंड करेन. थँक्यू.